तू विचारलं. गुड मॉर्निंग गाईज. आज आपण भास्करगड येथे जाणार आहोत. तर भेटूयात गडाला. चला. पेट्रोल भरायसाठी थांबलेलो आहे आता आम्ही. हे आमचे हरिभाऊ आणि आमचे 2 कार्यकर्ते अजून यायचे बाकी आहे. त्यांची वाट बघताना पप्या नर्सरीवर. आता आम्ही त्र्यंबकच्या रस्त्याला लागलोय. आमचे 2 बंधू पण आलेले. चहा पिण्यासाठी आता आम्ही थांबलेलो आहे. का अंतर रवी सर? भाऊ मस्त आहे. एकदम लय मस्त मजा येते. अरे दादा खूप सुखरूप प्रवास आहे. तर आनंद पूर्ण शर्ट घाण झालंय बघा. आणि ते गाण करणारे तुम्ही. हा दलिंदर गल्लीचे आनंद कांदोडे. खूप भारी प्रवास झाला. हे भाऊंनी बघा कसं केलं. आपले भाऊ कार्यकर्ते करणारे भाऊ. हॅरी पॉटर. खूप मस्त प्रवास झाला. आता पावसाचं वातावरण आहे एकदम. बघा बघूया दादा पुढचा प्रवास. हे माझे 150 रुपये दे रे. हे असे पोरं आहे आमच्यासोबत. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 रस्ते गेलेले आहेत. एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला. राईट साईडला गेले तर हरिहर किल्ला आपल्याला पाहायला मिळेल आणि लेफ्ट साईडला गेले तर दुगरवाडी वॉटरफॉल या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी बघा इथे बोर्ड लावलेला आहे. तर चला आपण दुगरवाडीच्या दिशेने स्टार्ट करू. हे आले आम्ही दुगरवाडीच्या स्टार्टिंग पॉइंटला. कोणी दिसत नाही इथं. काय पाणी जास्त आहे की काय बघू आता. हे इथे मॅप पण लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर हरवू नका फक्त. जास्त पाणी असलं तर जाऊ नका. शक्यतो काळजी घ्यायची. हा मॅप समजण्यासाठी आपल्याला गुगल मॅपची गरज पडणार. हे इथं तिकीट घर आहे. आम्ही लवकर आलो म्हणून आम्हाला आता तिकीट नाही. आम्ही घरचे माणसं आहे. कोणीच नाही दिसत आहे इथे. बघू शकता आपण बघू शकतो इथं कोणीच दिसत नाही. नाहीतर इथे तुम्ही पर पर्सन 30 रुपये तिकीट देणं पडतं. तर मग आता कोणीच नाही. तर मग चला आपण सगळे. सुंदर वातावरण. गमचे भरे गाणे लावून दिले. आता रडारडीचे काम करतोय. इथून असा रोड. इथून आलो आम्ही. हे असे डोंगर इतके मस्त मस्त. हे बघू शकता. तिथे असं द्वार लागले आम्हाला समोर. हे आले आपण स्टार्टिंग पॉइंटला. ओके. आवाज इथपर्यंत येतोय. रे वॉटर बोलतो नाही. हे झाडं बिडे चेक करा. हे झापझूप झापझूप आवाज येतो काहीतरी. छम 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 छम. बाहेर आलेलं दिसतोय आम्ही जंगलातून. इथे रोड. वाव. अर्ध्या रस्त्यापर्यंत आता आम्ही पोहोचलेलो आहे.
बघा तिथे धबधबा आणि हे आमच्याकडचं माकड बघा. हे अशा होऊ नका तेव्हा चालला तिकडे. तू येणार आहे का रे? बघू शकता हे अशा पोरांना आणायचं नाही कधीच. 51 फॉलो ऑन इंस्टाग्राम. चुकी केली मी त्या रात्री. A few moments later. पडला पडून गेला. बघू शकता तुम्ही मस्तीचे परिणाम आहे. काय मग सर कशाला मग रिकामी मस्ती करता Everything is तुम्ही? fine. Yeah, right now. ओके This is the river. Yeah. So we can go. पोरांनो चला रे. चल. एक डिसअपॉइंट येते फारच फिरून रोड बनवलेला आहे हा. म्हणजे फार गोल घुमून तुम्हाला वॉटरफॉलकडे जायचं आहे तर ते थोडंसं जरा काही नाही पण ज्यांना ट्रॅकिंगची सवय आहे मग सगळे सोबत राहा. हरवण्याची खूप शक्यता आहे. आणि जे ट्रॅकिंगचे जाणारे असतील त्यांना काही इतकं वाटणार नाही इथून जाताना. बेकार जंगल हे बघा झाडाची हालत बघू शकता. झाडं वगैरे तुटलेले आहेत. लेजेंडरी बॉय दीपक भोई. ओके. खूप म्हणजे खूप सुंदर आहे हे बघा एकदम म्हणजे खरंच खूप असं वाईट परिस्थितीत अडकलो आम्ही. आम्हाला माहिती नाही नेमका रस्ता हाच आहे का नाही आहे. बघू आता इथला रस्ता. सर्व दृश्य दाखवतो. मोहन आणि वैभव रणेर हे या उपस्थित नाही राहू शकले पण ठीक आहे. येऊ नाही शकले. हा बॉय आला आहे. कोट्या बॉय आणि वगाडला गँग पवन पाटोळे. फारच असं आम्ही जवळ येऊन लागलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही हा आहे तो धबधबा दुर्गावाडी वॉटरफॉल. यस ब्रो. सो आता हे खूप असं सुंदर आहे एकदम. 1 hour later. मित्रांसोबत पण येतं तर काळजी घेऊन या कारण पाण्याचा खूप त्रास होतो. परत येऊच नाही शकत असं होऊन जातं. खूप पाणी वाढून जातं तर लहान मुलांना पण आणू नका. शक्यतो अवॉइड करा. आणि जास्त पाऊस असला तर येऊच नका. पाऊस बघू शकता पाऊस पण खूप जोरात आहे. पावसाळ्यात खूप मजेदार असा रोड पण होता. आणि येत्या वेळेस तुम्हाला पाणी वगैरे प्यायला लागलं खायला काही लागलं तर घेऊन यायचंय सोबत कारण इकडे काही व्यवस्था नाहीये. तर खूप मजा आली दुगरवाडी वॉटरफॉलला. काय वाटलं मित्रांनो कशी मजा आली? एकदम बेस्ट. एकदम. तर व्हिडिओ नक्की अजिंक्य ब्लॉग्सला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. येऊन बघा.